राज्याचे दोन उपमुख्यमंत्री देवेन भाऊ आणि अजितदादा दोघांचाही आज वाढदिवस. दोघांनाही शुभेच्छा देणारे एकत्र बॅनर लागले खरे, पण एकीकडे दादांच्या वाढदिवसाच्या केकची आणि दुसरीकडे फडणवीसांनी केलेल्या वक्तव्यांची चर्चा रंगली, तिसरीकडे महायुतीच्या नेत्यांमध्ये झुंपली आहे. हे सगळं कोणत्या कारणामुळे घडतंय याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया. मुख्यमंत्री महायुतीचाच होणार पुढील निवडणुका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जातील असं जाहीर केलेलं आहे. नरेश म्हस्के हे काय पक्षप्रमुख नाहीत. मुख्यमंत्री पद एक, चर्चा अनेक आणि वाद थेट. महायुतीत मुख्यमंत्री पदावरून असं सगळं होऊन गेले, त्याचं कारण आहे गेल्या काही दिवसातील घडामोडी. आता हेच बघा ना, बर्थडे आहे आपल्या दादांचा आणि आनंद गगनात मावेना कार्यकर्त्यांचा. असं काही अजित दादांच्या बर्थडे बाबत झालंय. दादांच्या कार्यकर्त्यांनी थेट 5 थरांचा केक आणला. केक केवढाही असू द्या हो, पण चर्चा रंगली ती केकवर लिहिलेल्या वाक्यांची. मुख्यमंत्री अजित पवार असा उल्लेख केलेला केक कापून काही तास उलटतायत तोच देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाबाबत मोठं वक्तव्य केलं. आणि महायुती म्हणून अधिक अनेक कार्यकर्ते विचारतात, मग सांगा मुख्यमंत्री कोणाचा होणार, मग मुख्यमंत्री कोण होणार. तुम्हाला आजच सांगतो, मुख्यमंत्री महायुतीचाच होणार. यानंतर कोण मुख्यमंत्री, काय मुख्यमंत्री, हा प्रश्न विचारू नका. हा प्रश्न डोक्यातून काढून टाका. आज हा प्रश्न आपल्या समोर नाही. देवेंद्र फडणवीसांनी हे वक्तव्य करून काही तास उलटतायत तोच त्यांच्या या वक्तव्याला शिंदेच्या बालेकिल्ल्यातले शिलेदार नरेश म्हस्के यांनी केराची टोपली दाखवली आणि त्यावर प्रवीण दरेकर यांनीही टीकेची खरपूस झोड उठवली. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या पुढील निवडणुका या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जातील. शिवसेना मुख्यमंत्री पदावरती दावा सांगणार का? आता त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जाणार आहेत तर शिवसेनेचा दावा असणार ना त्या पदावरती. नरेश म्हस्के हे काय पक्षप्रमुख नाहीत, देखील तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते नाहीत आणि महायुतीचाच मुख्यमंत्री होईल. कोणी मुख्यमंत्री पदाबाबत वेगवेगळी वक्तव्य करू नये अशा स्पष्ट सूचना देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिल्या आहेत. आता नरेश म्हस्के खासदार झालेत आणि त्याच्यामुळे जबाबदारीनं त्यांनी वक्तव्य करावी, जेणेकरून आपल्यात विसंवाद होणार नाही. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं धोबी पछाड दिल्यामुळे महायुतीचं तोंड चांगलंच पोळलंय. त्यावरून आरोप प्रत्यारोपही अजून सुरू आहेत आणि त्यातच विधानसभा निवडणुकांचेही ढोल वाजू लागलेत. मात्र त्याआधीच मुख्यमंत्री पदावरून महायुतीत नगारे वाजू लागल्यामुळे महायुतीचे कारभारी हा वाद मिटवतात की तो आणखी वाढवतायत हे पाहायला हवं. मी अजित आनंदराव पवार महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून. ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा. देवेंद्रजी इकडे काय झालं, आपण महायुतीचं गणित नीट केलं बरोबर. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.